Hello students, in last session we discussed about some questions related to the inverse function. Yes or no? Today we are going to discuss about the some inverse functions questions. Okay, 1.2 question number 1. The question is that find the derivative of function y is equal to f of x using the derivatives of inverse functions. Derivatives of inverse functions. X is equal to f inverse of y. X is equal to f inverse of y. अगर एक दो मेथड ने कोई सॉल्व करना रहे या इनवर्स मेथड ने कोई सॉल्व करना रहे आता इनवर्स का है इसका बगैर मित्रन लेट्स सी फर्स्ट क्वेश्चन इज दैट y इज इक्वल टू रूट एक्स ओके इनवर्स में क्या पहले सॉल्व करता रेगुलर मध्ये तुम्ही गेले असते रेगुलर मेथड किंवा विदाउट इनवर्स ओके यू हैव गिवन y इज इक्वल टू अंडर रूट ऑफ x तुम्हाला डिफरेंशिएट विथ रिस्पेक्ट टू काय करायला लागला असता मित्रांनो x y चा डेरिवेटिव dy / dx अंडर रूट चा डेरिवेटिव 1 / 2 अंडर रूट ऑफ x यस ऑर नो दिस इज द रेगुलर मेथड आता इथे तुम्ही dy / dx फाइंड केला तुम्हाला dx / dy फाइंड करायचा ऍक्च्युअली इनवर्स ऑफ फॉर्म्युला काय dy / dx इज इक्वल टू 1 / dx / dy यस ऑर नो Okay, so it is one of the method, another y inverse method. Okay, so what is given? Y is equal to under root of x. Now I have to find the value of x. So squaring on both sides, mala x ki value find karayche. Kaya ala mitranno y square is equal to? That is x is equal to y. What happens here the function is defined in terms of x ikde y ikde kay sare terms x function is defined in terms of x function is defined in terms of kay ala y ikde x ala ikde kay ala y ita differentiate with respect to x kala ita kay kala mitranno differentiate with respect to y x with respect to y derivative bola are x with respect to y derivative kai are y with respect to x derivative kai bola tas x with respect to y derivative kai dx upon dy y square sa kiti ala yes or no with respect to y okay सो dy / dx इज इक्वल टू 1 / काय असतो आपल्याकडे dx / यस ऑर नो तर काय आला 1 / किती आला आंसर 2y सो dy / dx इज इक्वल टू 1 / 2 व्हाट इज द वैल्यू ऑफ y रूट x फ्रॉम 1 यू इक्वेशन नंबर फ्रॉम 1 दोघांचा आंसर सेम आला पाहिजे स्टूडेंट्स रेगुलर मेथड ही इनवर्स समजते सगळ्यांना यस ऑर नो यस ऑर नो ऑल ऑफ यू गेटिंग इन डाउट अबाउट दिस सेकंड क्वेश्चन वी आर गोइंग टू कंसीडर वाई इज इक्वल टू क्यूब रूट ऑफ एक्स माइनस टू वाई इज इक्वल टू द क्यूब रूट ऑफ x minus 2 yes or no regular method ने पण तुम्ही सॉल्व करू शकता आणि इनवर्स मेथड ने पण तुम्ही सॉल्व करू शकता आता मी दोन्ही मेथड ने सॉल्व करतो ओके तर रेगुलर ने बघा रे मित्रांनो हे रेगुलर आहे तुमच्याकडे इनवर्स ने पुढे सॉल्व करतो y is equal to x minus 2 raised to 1 by 3 आला काय yes or no If you differentiate with respect to x, what are you getting? dy / dx is equal to the 1 / 3 x minus 2 raised to 1 / 3 minus x raised to n's formula.
dx of x, x का डेरिवेटिव 1 माइनस 2 का कितना आना 0. सो dy by dx इज इक्वल टू 1 अपॉन 3 x माइनस 2, 3 1 जा 3 हाँ कितना आला माइनस 2 by 3 1 अपॉन 3 x माइनस 2 रेस टू कितने होंगे ना प्लस 2 by 3 यस और नो. ऐसा आंसर कितना आला 1 अपॉन 3 बोला काइल क्यूब रूट ऑफ x माइनस 2 होल द ब्रैकेट ऑल ऑफ इट क्लियर. बघा ना हा 2 तसाच आणि हा 3 तसा समजला बरोबर यस नो. वी आर गोइंग टू स्टार्ट बाय इनवर्स मेथड. बाय इनवर्स मेथड ओके y इज इक्वल टू क्यूब रूट ऑफ x माइनस 2. आता इथलं इथं मला x ची व्हॅल्यू आणायची कसली x. मी तर काय करा लागेल मित्रांनो क्यूबिंग ऑन बोथ साइड y क्यूब इज इक्वल टू x माइनस y क्यूब प्लस 2 इज इक्वल टू x इज इक्वल टू y क्यूब प्लस किती आला डिफरेंशिएट विथ रिस्पेक्ट टू काय करा लागेल मित्रांनो किती y. सो व्हाट यू गेटिंग dx by dy 3y is 3y square yes or no. 2 is a derivative 0. Now dy by dx is equal to 1 upon dx by 1 upon 3y is a kya tha yes or no. dy by dx is equal to 1 upon 3 y ची व्हॅल्यू काय मित्रांनो y ची क्यूब रूट ऑफ बोला x माइनस 2 होल द ब्रॅकेट आला आंसर. ऍक्च्युली हा क्यूब रूट ऑफ याचा होल द ब्रॅकेट स्क्वेअर आहे बघा हा क्यूब आणि हा स्क्वेअर यस आर एस टू क्यू बाय थ्री होऊन जाईल दोन्ही आन्सर आले सेम यस नो आलो बी क्लिअर यस नो. इनवर्स मेथड आणि ही मेथड समजते यस नो. Nelson, screenshot. Fast. Take screenshot. Fast. Moment. फाइंड द डेरिवेटिव ऑफ फंक्शन इनवर्स मेथड फाइंड करायचे ओके ना. पहिले मित्रांनो y इज इक्वल टू द x स्क्वेअर e रेस टू x ओके x स्क्वेअर रेगुलर मेथड ने कसं आंसर सांगा त्यांनी रेगुलर मेथड ने dy बाय u v रो पहिला कसा e रेस टू x डेरिवेटिव e रेस टू आता दुसरा कसा x स्क्वेअरचा डेरिवेटिव किती आला 2x x square e raised to x plus 2x e raised to x e raised to x common karda x square plus kiti aala 2x yes sir. Ata ye inverse method find karo inverse method mein kya karayche apan differentiate with respect to kya karto ye to kiti karto x differentiate with respect to kya kara apela ka y is equal to x square e raised to आता याच्यावर मी x ची व्हॅल्यू कशी काढू शकतो y अपॉन e रेस टू x इज इक्वल टू काय आला तुमच्याकडे यस नो y इनटू e रेस टू मायनस x म्हणजे x स्क्वेअर e रेस टू मायनस x वरती गेला यस नो. म्हणजे अंडर रूट ऑफ y इनटू e रेस टू मायनस x इज
मजा फंक्शन तुम्हारे एक्स इज इक्वल टू द अंडर रूट ऑफ वाई इंटू ईरेस टू कि आला माइनस एक्स ओके मैं डेरिवेटिव्स तुम्हारा फाइंड कराए कस फाइंड करू शो तो संग डिफरेंशियल विथ रिस्पेक्ट टू काय करायचं आहे वाय डी एक्स अपॉन डी वाय इज इक्वल टू द वन अपॉन टू अंडर रूट ऑफ बोला वाय ई रेस टू मायनस एक्स इंटू डी डी एक्स ऑफ वाय ई रेस टू मायनस एक्स डी डी वाय वापर सॉरी वन अपॉन टू वाय ई रेस टू मायनस एक्स ऐसा ना याला यू ही रूल वापरला लागेल मित्रांनो हे सर ना पहिला तसाच ई रेस टू मायनस एक्स विथ रिस्पेक्ट टू डेरिव्हेटिव्ह ई रेस टू मायनस एक्स हे सर ना अरे हे सर ना पुढे काय निघेल बोला कोण सांगू शकत एक्स चा डेरिव्हेटिव्ह आणि मायनस एक्स चा डेरिव्हेटिव्ह किती येईल माइनस डी वाई बाय डी एक्स मल्टीप्लाई की का दिला का डी एक्स अपॉन डी वाई मल्टीप्लाई ये सर नो ओके पहिला तसाच दुसरा डेरिवेटिव दुसरा तसाच ई वाई चा डेरिवेटिव सर टू वन किती आला वन वेरी गुड वन अपॉन टू अंडर रूट ऑफ वाई रेस टू माइनस एक्स आणि हा किती आला मित्रांनो वरती वाई रेस टू द माइनस एक्स हा माइनस पुढे आला हा काय आला डी एक्स बाय एसर नो प्लस हा काय आला ई रेस टू किती आला मायनस याच्यामधला एक पार्ट करायचा झाला मित्रांनो वरती किती आला मायनस वन अपॉन टू अंडर रूट ऑफ काय उरला वाय ई रेस टू द मायनस एक्स डी एक्स अपॉन किती आला डी वन प्लस ई रेस टू किती आला मायनस आता डी एक्स बाय डी वाय चा आन्सर काढायचा मित्रांनो आपल्याला How we can find out? Anybody? तो चेक करें आई थिंक नोबडी हैज अ डाउट ऑफ इट ना डायमंड वाई रेस टू माइनस सिक्स है कुठे इथे याला आपण एक आयडिया करून टाकू मित्रांनो सिंपल वे करून टाकू सिंपल वे टू एक्सट्रॅक्ट दिस बघा अंडर रूट ऑफ वाय अपॉन ई रेस टू एक्स इज इक्वल टू एक्स हा वरती न्यायची गरज नाही यू अपॉन यू रूल अप्लाई करू चालेल का ओके चलो सिंपल यू आर गोइंग टू अप्लाई यू अपॉन यू रूल एक्स इज इक्वल टू द अंडर रूट ऑफ वाय किंवा सेपरेट ठेवू अंडर रूट ऑफ वाय नाही तर सिंपल वे टू एक्सट्रॅक्ट हे असंच असू द्या ठीक आहे ना x square is equal to y upon e raised to किती आला x करा याला डिफरेंशिएट विथ रिस्पेक्ट टू y करा याला करा डिफरेंशिएट विथ रिस्पेक्ट टू y काय 2x dx upon काय dy x square चा डेरिव्हेटिव्ह काय आला 2x into dx by dy u upon v rule दुसरा तसाच y चा डेरिव्हेटिव्ह 1 मायनस पहिला तसाच ई रेस टू एक्स चा डेरिव्हेटिव्ह ई रेस टू आणि एक्स चा डेरिव्हेटिव्ह किती आला परत डी एक्स अपॉन समजलं डी वाय बाय डी एक्स चा टर्म इकडे आला असेल आता बोला टू एक्स डी एक्स अपॉन डी वाय ठीक आहे
ओके आता सिंपलेस्ट वे सिंपलेस्ट वे बघा असं बघा x स्क्वेअर e रेस टू x आहे मित्रांनो हे कॉम्पोजिट फंक्शन झालेले हे कॉम्पोजिट फंक्शन झालेले तर बेटर वे चलो चेक तर करून घेऊ आपण प्लस हा काय आला y e रेस टू x dx by dy is equal to किती आला e रेस टू x सपोज आपण dy by dx कॉमन काढला तर 2x plus y e रेस टू x is equal to e रेस टू x मग dy by dx upon dy it becomes e रेस टू x upon 2x plus y e रेस टू x ठीक आहे येसो नो मग हा पार्ट जेव्हा आपण dy by dx फाइंड करू ना हा उलटा होऊन जाईल 2x y e रेस टू x upon काय आला e रेस टू x हा dy by dx मध्ये 2x upon e raise to x है plus y raise to x upon e raise to x yes or no अरे yes or no हाँ कर दो ना मित्र अन्नो yes or no हाँ e raise to x कर दो ना 2x upon e raise to x plus y ची वैल्यू क्या आप कर रहे y ची वैल्यू x square e raise to x काय कॉमन निकल सांगा तुम मित्र अन्नो e raise to x common निकल बोला काय बोलना ये जब हम तो e raise to x common काटा तो मधे e raise to x से मल्टीप्लाई कर लगे सब नो बगा ना e raise to x बाहर काट रहा है 2x ये सब नो 2x ये तो काय बोलना बोलते x square पर ये जब हम e raise to x का सब आए कौन सा नो सकते anybody कोणी सांगू शकतं का सर ई रेस टू एक्स कसं पाहिजे आपण आता दुसरी गोष्ट अशी मित्रांनो जेव्हा तुम्ही डिफरन्शियल वाय करता पहिला तसाच दुसऱ्या डेरिव्हेटिव्ह अधिक मायनस दुसरा तसाच पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह आपण एक स्टेप असते ई रेस टू एक्स होल द ब्रॅकेट स्क्वेअर कारण की यू यू अपॉन व्ही रूट कसा आहे दुसरा तसाच पहिल्याचं डेरिव्हेटिव्ह मायनस पहिला तसाच दुसऱ्याचं डेरिव्हेटिव्ह अपॉन काय असतो व्ही स्क्वेअर ठीक है ना तो हाँ e रेस टू अपॉन x होल तो ब्रैकेट स्क्वायर डिवाइड करायला मोस्ट टाइम आपण फेल होऊन जातो विसरून जातो तर याच्यामध्ये पुढचे स्टेप अशी पण येऊ शकते बघा लेट्स सी आला इकडे आला 2x e रेस टू x होल तो ब्रैकेट स्क्वायर dx अपॉन dy इज इक्वल टू e रेस टू x माइनस y e रेस टू x इनटू द dx / dy मग काय कॉमन निघेल बघा हा 2x e रेस टू x होल द ब्रॅकेट स्क्वेअर dx upon dy minus plus y e रेस टू x dx / dy is equal किती आला e रेस टू x तुम्ही dx / dy कॉमन काढा 2x e रेस टू x होल द ब्रॅकेट स्क्वेअर plus y e रेस टू x is equal किती आला करा ते डिवाइड करा बोला dy / dx upon dy is equal to the काय डिवाइड सांगा तर e रेस टू x 2x e रेस टू x होल द ब्रॅकेट स्क्वेअर प्लस y e रेस टू x मग तुम्हाला dy / dx फाइंड करायचे तर हा उलटा व्ह्यू होतो तर नेसो नो बोला 2x e रेस टू x होल द ब्रॅकेट स्क्वेअर प्लस y e रेस टू x अपॉन काय आला e रेस टू x याला पण डिवाइड याला पण डिवाइड जेव्हा याला डिवाइड केलं हा 2x तसाच हा e रेस टू x एक e रेस टू x कर झाला येसो नो याच्यामध्ये जेव्हा डिवाइड केलं हा कट होईल किती उरला फक्त मग काय कॉमन निघेल मग सांगा तो y ची व्हॅल्यू काय आहे 2x e रेस टू x y ची व्हॅल्यू x स्क्वेअर e रेस टू x कॉमन काढला 2x मध्ये ब्रॅकेट काय आला हा काय आला dy / हे आंसर आणि हे आंसर सेम आहे हे सम हे अशा पद्धतीने मेथड अप्लाई करू शकतो इनव्हर्स मेथड से याच्या अजून दुसरा काय मेथड से ऍज अ प्रिन्सिपल जी यूज करायचं तुम्ही ते यूज करू शकता हे सम अजून एक एकदा क्वेश्चन बघू याच्या मधला आपण समजले का ओके हे सम कळते का अजून एक्सप्लेन करतो पुढचे एग्जांपल मी क्लियर हे सम कितना सही शॉट
एग्जांपल है जैसे मतलब सर आप फूड सेक्टर पर निकले मोटे एग्जांपल होगा ठीक है इंडिकेटर पॉइंट एग्जांपल को आप बता दो फाइंड डेरिवेटिव ऑफ इनवर्स फंक्शंस एट ऑल्सो फाइंड द वैल्यूज एट इंडिकेटर पॉइंट तुम्हारा काय फाइंड करायचे वैल्यूज एट इंडिकेटर पॉइंट आएगा बघा तो क्वेश्चन आएगा एक क्वेश्चन है आणि याच्यामध्ये अजून काही क्वेश्चन्स आहेत आपण क्वेश्चन नंबर 1 मध्ये क्वेश्चन बघूया आता लेट्स सी y is equal to log of 2x minus 1 इनवर्स ने आता हा रेगुलर मेथड ने उत्तर सांगा तर y चा डेरिवेटिव काय dy / dx log x / 1 / x x काय into ddx काय सांगा तर dy by dx काय आहे सांगा तर 1 / 2x minus 1 2x चा डेरिवेटिव 2 सो 2 / किती आला 2x minus समजलं याचा ना आता इनवर्स ने फाइंड करतो y is equal to log of काय आपल्याकडे 2x minus 1 इनवर्स ने काय केलं आपण समजू शकतो आपल्याला कशामध्ये व्हॅल्यू आणावी लागते याच्यामध्ये काय y इज डिफाइन इन टर्म्स ऑफ x आता काय करायचं तिकडे x इज डिफाइन इन टर्म्स ऑफ y येस ऑर नो मग बोला मग आता लॉग आहे लॉग इकडे त्याला काय सांगत e e रेस टू y इज इक्वल टू 2x minus 1 स्टेप समजायचे का समजलं का लॉग मी शिकवला तर माहिती तुम्हाला ओके मग आपल्याला x ची व्हॅल्यू काढायची e raised to y minus 1 upon is equal to किती आला 2x is equal to किती आला मग x ची व्हॅल्यू किती आली आपल्याकडे बोला e raised to y plus हे सर नो आता डिफरेंशियल विथ रिस्पेक्ट टू काय बघायचं कोण सांगू शकतो का y y कारण x मध्ये ना ओके सो dx / dy is equal to 1 by 2 constant e raised to y चा डेरिवेटिव किती आला e raised to 1 चा डेरिवेटिव सो dx / dy is equal to 1 by 2 e raised to किती आला येस नो मग तुम्हाला dy / dx फाइंड करायचं आहे तर 1 / काय असतो dx / dx / dy ची व्हॅल्यू सांगा 1 / 2 येस नो 2 वरती गेला e रेस टू किती आला 1 2 / काय आला e रेस टू 2 / व्हाट इज e रेस टू व्हाट इज व्हॅल्यू ऑफ e रेस टू y 2x - 1 हा काय आला dy / dx येस नो दिस इज अ व्हॅल्यू इन दिस व्हॅल्यू सेट रेडी ओके समजतंय ओके वी आर गोइंग टू स्टॉप हियर